Atunci borul mobile e borul ca. Jorat bolă borul ca. Călă gărul e ca mobile și. Înțe da băp nala e ca borul ca. Băp, corect. Băp le hrădegat manuș nala e ca. Apla? Savat, va? Puna e ita sagre sagre mandali la dhanyavad ani kirtanatle main mudde la suruvat. Janmala ale mothe zale pan teen goshti ai ka parat prarabdha tapaise prayatna tapaise ani aashirvad ai paise ata teen vakya parat sangto tumcha janma jitha honar tita honar tumcha maran jeva yenar tevhach yenar ani tumcha lagna jichyashi honar tichyashi honar. कोणाशी लग्न होणार नाही ज्यांनी बळच लग्न केली मोकळे झाले कारण पूर्वी असं नियम होता महिला मंडळ मुलीचं लग्न बाप जमवायचा एक 10 वर्षापूर्वी असं नियम होता मुलीचं लग्न बापाने जमवायचं आणि ज्या घरात बाप दिल त्या घरात मुलीला नांदायचं आता तो नियम बदलला आता बापालाच माहित नाही झालं गुड्डीचं लग्न कधी झालं YouTubeला कळणार गुड्डी गेली का काय आता काय नाही महाराज पाया पडून सांगतो माऊलीने ओविलेली अगा स्वधर्म जरी लोपला सर्व सुखाचा थारा मोडीला दीपा सवे हरपला प्रकाश काही नाही राहिलं महाराज आता फक्त यातल्या 25 बाया कीर्तनात असं बसले आता का तुम्ही तुमच्या सख्या भावाशी आज बोलत नाहीत आता लबाड बोलायचं नाही मला नाव सांगायला नका नाते संपून गेले नाते संपून गेले लग्नात सुद्धा भाच्याच्या मागे उभा राहणारा सक्का मामा राहिला नाही आता एक नवीन औलादीचा मामा तयार झालाय आपल्याकडे गुरु मामा गुरुन पैदा झाली काय ती औलाद असा कपडे काढून हल्ला पाहिजे गुरु मामा अरे भाऊ गरीब आहे ए भाऊ गरीब आहे भाऊ गरीब आहे त्याचा शर्ट फाटलाय फाटू द्या त्याचं बनियन मालालय मळू द्या पण नाते रक्ताचे शोभता देण्याला ठेवा पैशाच्या घमेंडीमध्ये तुम्ही रक्ताचे नाते तोडू नका पैसा सकाळी असेल दुपारी नसेल 300 फूट जमिनीतला बोर सुद्धा कधी कधी फुपुटा आणतो भाऊ गरीब असू द्या ना काय फरक पडला बनियन मळाला त्याचं मळू द्या शर्ट फाटला त्याचा फाटू द्या पण त्याच्या अंतकरणाच्या प्रेमाची किंमत तुम्ही पैशात करू शकत नाही पुरुष मंडळीला सांगून ठेवतो तुम्ही कुणाशी दुश्मनी करा कुणाशी दुश्मनी करा सख्या भावाशी दुश्मनी करू नका त्याच्याशी पटत नाही तर त्याच्या घरात जाऊ नका त्याच्याशी बोलू नका पण उद्या तुमच्या प्रसंग आल्यावर भाऊचे हे विसरू नका हे मित्र मित्र फक्त तुम्हाला केळन सफरचंद घेऊन येतील पण 500 रुपयाची नोट घेऊन येणारा भाऊ आहे जरा कीर्तन हे इंद्रिकाचं कीर्तन आहे महाराज हे काल सत्य आज सत्य उद्या सत्य आहे मी मरल ना महाराज म्हणजे मरणार नाही मी 5-25 वर्ष मी मेलो तरी तुम्हाला आपली रोज आठवण येईल हा माणूस काय म्हणत होता नाते तोडू नका काही जगात राहिलं नाही खरं मारा या जगाची व्याख्या महाराज स्वतःची भाषा तुकोबरायने लिहिली हो तुकाराम महाराज म्हणले माझ्या जीवनात मला स्वतःचा अनुभव आला अरे माझ्या जीवनामध्ये माझ्या जवळ कोणी राहिलं नाही तर तुम्ही जगाचा का अभ्यास करता जन हे सुखाचे दिल्या काय माझा अनुभव आहे महाराज सकाळची वेळ होती तुळशीच्या वट्यावर जवळ भजन चालू होत सकाळची वेळ होती तुळशीच्या वट्यावर भजन चालू होत आणि आईसाहेब भांडे घासत होत्या आणि गावातली 2-3 माणसं आली आणि त्यांनी घरातले भांडे भरायला सुरुवात केली घरावर जप्ती आली घरातले भांडे मोठाले सगळे बाहेर काढले आईसाहेब रडायला लागल्या आणि आईसाहेबांनी सांगितलं आपले भांडे भरले तुकाराम महाराज म्हटले भांड्यांमध्ये शिजवायलाच काही नाही ते नेल्याने फरक काय पडला सगळे भांडे नेले घरात एक माठ शिल्लक राहिला महाराज आणि एकुलत एक पोरग तुकोबारायचा आजारी पडला आणि त्या पोरानं बापाच्या मांडीवर डोकं ठेवून पाणी मागितलं तुकोबारायच्या घरात पाणी नव्हतं महाराज
आई साहेबांनी माठ हाटो हातात घेतला आणि एक माठ भरून आणायला टप्पाटप्पा आई साहेब गेल्या. पोरग बापाच्या भांडीवर होत. माझ्या मुलाला मरताना पाणी मिळावं म्हणून आईनं दुष्काळ पडेल असल्यामुळे अर्धा तो अर्धा माठ पाणी मिळालं. आमच्या आई साहेब जोरात निघल्या आणि येताना ठेच लागला. माठ खाली पडला, माठ फुटून गेला. माठातलं पाणी जमिनीत जिरलं आणि तुकोबा राहायचं पोरग बापाच्या मांडीवर पाणी करता करता गेलं महाराज. पण 42 वर्षाच्या इतिहासात कधी डोळ्यात पाणी नाही आलं देवा. बंबाजीने मला मारलं देवा, माझ्या डोळ्यात पाणी नाही आलं. रामेश्वराने मला मारलं, माझा घाटा पाण्यात टाकलं, माझ्या डोळ्यात पाणी नाही आलं देवा. माझी बायको गेली, माझं पोरग गेलं, माझा भाऊ गेला, मला आई गेली, मला बाप गेला, मला वाईट वाटलं नाही. पण 13 दिवस खडकावर बसून मी भजन केलं आणि तुम्ही 13 दिवस पाण्यात उभे राहिले, एवढंच वाईट वाटलं. काय विचार, एवढं वाईट वाटलं. आणि प्रार्थना सुरू केली श्री अनंता मधु सुदना हो पद्मनाभा नारायणा देवा. बस आता एकच इच्छा आहे, आता दिसून हे जना ऐसे करी नारायण नारायण. जन्म झाला हो. आणि प्रारब्ध 10 वर्षापूर्वी महिला मंडळ मुलीचं लग्न झालं आणि पोरगी जर नवऱ्याच्या घरी चालली तर पुरीची आई सांगत होती पोटभर खायचं आणि कष्ट करायचे. आज डायरेक्ट पुरीची आई सांगती या 5-6 वर्षापासून. एखादा महिना बघ, नाही तर पाहुणा इकडे घेऊन ये, विषय मिटला. आपण पाहुण्याला टपरी टाकून देऊ, पण तो कष्ट करायचे नाही. आता लबाड बोलू नये लक्ष्मी, याची वेळ आहे, तृतीय आहे आज. 80% पुरीच्या संसाराचं वाटुळं त्यांच्या आयांनी केलं, ध्यानात ठेवा. एक वाक्य सांगा, आपल्या घरात काय भाजी होणार आहे या आपल्या अगोदर आपल्या सासूला माहिती. सारखी फोन करीत असती पुरीला, सारखी फोन. तुला काम नाही का काय? कोणती कीर्तनात बसलेली बाई आहे तुझा आणि तुझ्या पुरीचा? 8 दिवस फोन नाही असं बोट वर कर बर. मी सत्कार करतो तुझा, जाऊ दे आजचं पाकिट देतो तुला, कर बरोबर. काही काम नाही का तुला? काही ज्याचं त्याचं प्रारब्ध जो तो भोगील ना, तुम्हाला दुसऱ्याचं घर बिघडवायचं काय काम आहे? काय काम आहे? काय बोलत असते तू पुरीवर फोनवर रोज? काय बोलती पुरीशी रोज? दुसऱ्याच्या घराचं वाट प्रारब्ध बदलावं निघाले का तुम्ही? अरे ज्याच्या मुलीनं कधी जमिनीवर पाय ठेवला नव्हता त्याची मुलगी वणकल वलकडीली सुद बापासवर वनवासाला निघली. जनक शब्द राजा बोलला नाही. काय जनकाची पोरगी तुझी? तुझ्या पोरी इतकी होती काय? काय तुझ्या पोरीकडं अक्कल? फक्त खरीची आई मिली. आपल्या पोरीवर लय प्रेम येते, लग्न करून द्यायची काय गरज आहे? काय गरज काय? जावंय ना, आपलंच ऐकलं पाहिजे, त्याचे आईबाप मेलेच पाहिजे, त्याचा बाप मेला पाहिजे, जखीमाई एकटीच पाहिजे, ती सुखात पाहिजे, पाहुण्याने भांडी भांडी घासली पाहिजे आणि हिनं मालिका पाहिली पाहिजे. एवढे स्वप्न करायला पाहिजे, लग्न करायची काय गरज? काय गरज? जावयानंच भांडे घासले पाहिजे, त्याची आई वाघ नवडून नेली पाहिजे, त्याचा बाप तरसनं खाला पाहिजे, माई ढकी एकटी राहिली पाहिजे, तिच्या कमराला कपाटाच्या छाव्या आल्या पाहिजे, तो खिलाडी तिच्या पुढं पुढं करणारा असला पाहिजे. एवढे स्वप्न पाहिजे, पेक्षा करायचीच काय गरज? त्याने त्याच्या ईश्वरासारखे आई बाप सोडायचे. तुमच्या शेमड्यापुरीचं ऐकायचं हा कोणता नियम? हा नियम कोणता? अय त्या बिचाऱ्याने आयुष्यभर हाताला घड्याळ घातलं नाही का? पायाला चप्पल घातली नाही? त्या बापाला म्हातारपणाला तुमच्या पोरीला अपमान द्यायचा? या बिचारीने 3 रंगाचं लुगडं नेसायचं, रात्रीचं कालवण गरम करायचं आणि सासू सासऱ्याचे तुमच्या पोरीने छेड करायचे, तुम्ही फोनवर गप्प काढून हसायचं? कोणता नियम हा? जरा डोक्याला ताण द्या बरं. कोणता ताण? त्या बिचारीनं 3-3 रंगाचं लुगडं नेसायचं, रात्रीचं कालवण सकाळी गरम करायचं आणि तिने मुलं बाळा मोठी करायची, तुम्ही तिचा पोरगा तिच्यापासून तोडायचा? कोणता नियम आहे हा? कोणता नियम? त्या बिचाऱ्याने 12-12 तास भाताची लागवड करायची, तर 15 वर्षापूर्वी भाताची लागवड करायची, तर बिचाऱ्याचे पाय सडले गाळामध्ये. 10-10 आई मशी वळायची आणि येताना लाकडाच्या गोळ्या घेऊन यायची. गरगळायला लागलं तर बिचारी चुली पुढे भांडी घालून बसायची आणि उपाशी झोपायची. त्यावेळेस तुम्हाला सुमला नाही का? एक वाक्य सांगून ठेवतो, जेव्हा आपण गरीब असतो तेव्हा आपल्याला दुश्मन नसतो, जेव्हा आपण श्रीमंत होतो तेव्हा दुश्मन तयार होतो. जोपर्यंत तुकोबारायाकडे सावकारी होती तोपर्यंत कोणी तयार झालं नाही. संसाराची राख रांगोळी झाली आणि पांडुरंग प्रसन्न झाला, तिथून पुढे खरी दुश्मन तयार झाली. तुमच्या अंगाला कपडे चांगले नाही तर तुम्हाला लोक दुश्मन नाही. तुमच्या हातात घड्याळ नाही, तुमच्या अंगात तुमच्या हातात 7-8 हजाराचा मोबाईल नाही, तुमच्या खिशात पैसे नाही, तुम्हाला जमीन जमला नाही, तोपर्यंत तुमची काळजी कोणी करायला मोकळं नाही. ज्या दिवशी तुमच्याकडे संपत्ती येईल त्या दिवशी तुमचे दुश्मन तयार झाले. आज आमची आई 3 रंगाचं लुगडं नेसती उपाशी राहिली, तेव्हा तुमची पोरगी कुठे गेली? कुठे गेली तुमची पोरी?
जर आजपासून महिला मंडळ पुरीच्या घरी डोकं लावलं तू तुला सांगून ठेवतो तू कशावर येईले पुढच्या भांडाऱ्याला राहू शकत नाही हा तुम्हाला विनोद वाटला हा तुम्हाला विनोद वाटला कोण कोणाचं प्रारब्ध असेल अरे स्वतःच्या मुलीच्या पायात चप्पल नव्हती घालायला तर अशा होत्या पण स्वतःची पोरगी वनवासाला निघली तर जनक शब्द बोलला नाही अरे आत्ताचं जनक असतं रामाचं कानफाट फोडून टाकलं असतं म्हणला असता भावला टाक घटस्फोट घे पुरीला दुसरा राम तू काय पागल आहे का पण जनक राजा एकच शब्द का बोलला नाही ऐका माझ्या मुलीच्या कपाळावर जे सटवीनं लिहिलंय ते मीच काय माझा बाप सुद्धा चुकू शकत नाही जाऊ द्या माझी मुलगी वनवासाला गेली तर यदा कदाचित माझ्या मुलीनं वनवास काढला आणि ती जर अमर झाली मग आणि अमर झालीच काय तुमच्या पोरीनं नवऱ्याच्या घरी काय तुमच्या पोरीनं नवऱ्याच्या घरी कष्ट केल्याने फरक पडला त्याला कौलाच्या घरी म्हणून पोरगी द्यायची नाही त्याला नोकरी नाही म्हणून घर पोरगी द्यायची नाही बरं पोरी इतक्या बिंडोक झाल्या त्या दोन चार वर्षात चांगल्या पोरानं प्रेमच करीन पोरगी हुशार पोराच्या पोर प्रेमच करेन एकदम भंगरी पोराच्या नादी लागते पोरगी त्याच्या पगलात उशिड्या वन साइड भांग अंडर पॅन्ट लावा आणि तूच माझी जान आहे कान फड फक्त त्याला मोटरसायकल आहे खिशात पैसे तुम्ही ज्ञानाला किंमत द्यायचा संपत्तीला किंमत नका देऊ आणि मग फापलायचे पैसे संपले म्हणजे मग त्या पुरीनं येडेवाणी वागायचा तो मला धोका बसला मला धोका बसला मला धोका बसला तुला कळत नव्हतं का अगोदर आणि मग त्या पुरीने पेपरला बातम्या द्यायच्या चॅनलला बातम्या द्यायच्या माझ्यावर लग्नाचे आमिष दाखवले मला हे वाक्य कोणाचं आहे पुरीचं पुरीचं वाक्य तुला कळत नव्हतं का टोणगी तू बारीक आहे का 15 वर्षाची तुला समजत नाही का ए यडफटा त्यानं दिलेला मोबाईल तुला गोड लागला त्यानं रिचार्ज मारलेलं गोड लागलं त्याच्या गाडीवर थोबाड बांधून निघायला गोड लागलं त्यानं पैसे दिले तर गोड लागले ना आता भुकती परत म्हणते मला त्यानं आम्ही दाखवलं लाज नाही वाटली का काय थोबाड फोडून टाकली पाहिजे पोरींची याडपट नाही तर आणि याला सगळ्याला खतपाणी तिच्या आईचंही माहित नाही का तिच्या आईला आपल्या पोरीच्या मोबाईल मध्ये 1000 रुपये बॅलन्स आला आहे आपल्या मुलीच्या पर्स मध्ये 5000 मोबाईल आहे आपल्या मुलीच्या पर्स मध्ये 500 नोट आहे आपल्या मुलीच्या पर्स मध्ये ब्युटी पार्लरचा हक्क सामान आहे आपली पोरगी रविवारी शाळेत जाते 5 कॉलेज सुटत आहे पोरगी 8 घरी येते तिची आई कुठं कुंभ मेळायला गेली का पोरगी पळून गेल्या आई म्हणते मला अंदाज आलता तू काय जपायला बसली होती का सांगा विनोद का आपली पोरगी कॉलेजला जाते तिचा 8 झाले 5 नाही जरा निवांत बसा आपल्या मुलीचे मोबाईल उचका आता घरी गेलो तर जेवण करून जा आणि घरी गेल्यावर एक 10 मिनिटं फॅन आता नाही